हॅलो अँड वेलकम बॅक टू माय चॅनल. गुड मॉर्निंग. आणि आज आहे संडे, गुढीपाडव्याचा नंतरचा दुसरा दिवस. आणि सहस्रांश, मी आणि सहस्रांशचे पप्पा आम्ही चाललो आहोत एक टूरवर. बघू आता आपण कुठे चाललो, कळेलच ब्लॉगमध्ये की आम्ही कुठे चाललेलो आहोत. हे हॅलो, वेलकम टू सहस्रांश व्लॉग. सहस्रांश बघा किती एक्सायटेड आहे, कसे हातपाय मारतोय. तर त्याची अशी मस्ती सुरूच आहे आणि खूप खुश आहे तो. आणि आता जस्ट आम्ही 10 किती वाजले, 11:30 वाजले. तयारी करता करता लेट झालो. म्हणजे मॉर्निंगपासूनच डिसाईड होतं की जायचं आहे, पण झोप काही उघडलीच नाही आमची दोघांची पण. तर आता आम्ही जस्ट सुरुवात केली जर्नीला आणि डेस्टिनेशनला पोचल्यावर आपण नक्कीच भेटू. आता इथे आम्ही हवा भरायला थांबलेला गाडीमध्ये. आज आम्ही परत तिथे पेट्रोल भरायला आलेलो आहोत आणि परत तिथे तुम्हाला ते सिलेंडर दिसत आहे. तर त्याचा उपयोग मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा. तर असा सहस्रांश आणि मी बसलेला आहो मागे, कारण की दुपारी चाललो आहे त्यामुळे थोडंसं ऊन आहे आणि इतकं पण ऊन नाही आहे, पण तरी मी त्याला घेऊन मागे बसलेली आहे. आणि इथे ड्रायव्हर सीटवर सहस्रांशचे पप्पा. इकडे तुम्ही बघू शकता इथे सहस्रांचं कॅरी बॅग आहे. सहस्रांश बघा काय करतोय, त्याला उठूनच बसायचं आहे, बघा कसं करतो. आणि इथे कॅरी बॅग आहे त्याची. इथे बॅगमध्ये त्याचे म्हणजे सगळ्या गोष्टी आहे, पॅम्पर सगळं. आणि आम्ही इथे पेट्रोल पंपवर थांबलेलो आहोत. काय झालं? आणि त्याला गरमी होत आहे, कारण की आता त्याचे पप्पा खाली उतरले आणि ते AC सुरू करायचे विसरले. थांब बघते मी. हो बेटा. आम्ही इथनं पार्सल घेतलं आणि आता इथे गाडीमध्ये दोघंही नाश्ता करतो. सहस्रांश जास्त बाहेर राहिलेला नसतं, कारण की थोडी ऊन आहे. बाहेर ऊन असल्यामुळे सहस्रांश जास्त बाहेर राहिलेला नसतं. आताच बघा कसं करतो, म्हणून मग आता गाडीतच आम्ही पटकन नाश्ता करून निघणार आहे. सहस्रांशची बाप्पा कसा आहे समोसा? ठीक आहे, थोडा पीक आहे, इंदोरी आहे. पीक आहे का? ठीक आहे. आम्हाला नागपुरी समोसा आवडतो, तिखटवाला. तर आता आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही आमच्या टूरला सुरुवात करत आहोत. त्या फोटो दाखवतो, फोटो झाका या. चला बाय बाय करा त्यांना सगळ्यांना. बाय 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 बाय. कुठे चालला सहस्रांश? घुमी चालला तू. सगळ्यांना बाय बाय कर. बाय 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 बाय. या सगळे फिरायला या. आणि आता पप्पा लावत आहे मॅप. आता आम्ही एक तासाने दिशा. आता आम्ही 1 तासाने आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहे आणि मग सहस्रांशच्या छान गमती तुम्हाला बघायला मिळणार आहे. हो, त्याला आता येत आहे झोप. मी त्याला थोडं झोपवून देते. In 150 meters, at Megapolis Circle, take the first exit onto Hinjawadi Kasazai Road, MIDC Phase 3 Main Road.
नदीचं याच्यावर आहे. अच्छा, कोणता घाट आहे? टेमघर निघून आलं का? अच्छा, टेमघर घाटातून चाललो. खूप डेंजर घाट आहे, म्हणजे वळण खूप आहे इथे. मी चढाव इतका आहे की आणि गाडीचा सेकंड गिअर काही तो घेऊन नाही झालेला आहे. वळणावळणाच्या रस्त्यावरून आरामात आणि हळूहळू गाडी चालवलेलीच ठीक आहे. कसं आहे की आपल्याजवळ फॅमिली असते तर फॅमिलीची सेफ्टी पण मस्ट आहे. आणि बघा कशी खतरनाक डेंजर रोड आहे. बघितलं तर खूप डेंजर रोड आहेत आणि अशा वळणावळणाच्या रस्त्यातनं जितकं तुम्ही आरामात ट्रॅव्हल कराल तितकं तुमच्यासाठी सेफ आहे आणि समोरच्या व्यक्तीसाठी पण सेफ आहे. आता आमची गाडी जेव्हा टर्न घेत होती तुम्ही बघितलं असेल की ती ट्रक थांबली तर असं हळूहळू ट्रॅव्हल करतानाच आपण घाटातनं गेलेलं सेफ आहे. आम्हाला माहिती नव्हतं इतकं डेंजर घाट आहे, नाहीतर आम्ही